काउंटर पॉइंट कार्यावळीन तुमकां सगळ्यांक येवकार. सध्या कोंकणी आणि मराठी ह्या मुद्द्याचेर वाद जावपाक सुरू जाल्लो आसा. मराठीक राज्यभाषा दिवची म्हणून मागणी परत सुरू जाल्ली आसा. अशा एक पक्षा कडेन सगळ्यांचें लक्ष लागून आशिल्लें ते म्हणजे महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष. पूण ह्या पक्षाच्या फुडाऱ्यांनी एक स्टेटमेंट केलो की हो वाद केन्नाच मिटला आणि तो परत उचलून काडपाची गरज ना. पूण ताच्या 2 दिसां उपरांत महाराष्ट्रवादी पक्षाच्या केंद्रीय समितीन निर्णय घेतलो की ते तेंच्या तत्वांक वांगडा आसा. मराठीक राज्यभाशेचो तांणी मागणी लावन धरतले. आमी आतां मेळटले नारायण सावंत, कार्याध्यक्ष महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष, ह्या विशयाचेर आनी महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाच्या वाटचालीचेर उलोवपा खातीर. आमच्या वांगडा आसा ॲडव्होकेट नारायण सावंत, महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे कार्याध्यक्ष. येवकार तुमकां कार्यावळीन. फक्त एक परत प्रॉब्लेम जातलो जो आमी लास्ट टायम फेस केल्लो. तो म्हाका मराठी उलोवपाची संवकळ नाशिल्ल्या कारणान हांव कोंकणींतल्यान प्रश्न विचारतलो आनी ते जाप दितले मराठींतल्यान. महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षान पयलीं पासून मराठी विशय लावन दवरिल्लो आसा. मदीं अशें जालें कितें की तुमच्या दोनूय मिनिस्टरांक दिसलें की तो विशय सोंपलो सगळो आनी आतां आमी वयर काडूं शकना. नाही नाही, हे चूक आहे. आमच्या नेतृत्वाला कधीही असं वाटलं नाही. ते आता ते सुरुवातीपर्यंत मराठीशीच बांधिलकी आहे. आता त्या दिवशी फक्त त्याने एवढंच सांगितलं होतं की 27 वर्षापूर्वी गोवा विधानसभेमध्ये एक बिल पास करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये कोकणी ही राज्यभाषा आणि मराठीला समान दर्जा अशा प्रकारचं वक्तव्य ते बिल पास झालं होतं. आणि त्यावेळेला महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष विरोधी पक्षामध्ये होता, संख्याबळ नव्हतं. तेवढंच त्याने सांगितलं होतं. पण त्याचं नेहमी आमचं असं म्हणणं आहे की आम्ही मराठीची बांधील आहोत. तो इतिहास झालो म्हणून ताणी म्हटले की तो विषय सोंपला आणि नाही, त्याने जे काही बोललंय त्याचा जरा विपर्यास करण्यात आलेला आहे. त्याने तसं म्हटलं, त्याने एवढंच म्हटलं होतं की विधानसभेमध्ये तो बिल संमत झालेलं होतं. त्यामुळे हे जे लोक आता करतात ते राजकारण्याकरता करतात, आम्हाला त्रास करतात असं काहीतरी त्यांनी म्हटलं होतं. नाही पण तुम्ही जाल्ले बिल ठराव पास जालो, विषय थंय सोंपयलो, ही इतिहास जालो. पूण आतां जेन्ना ते एक थंय लेजिस्लेटर म्हणून आसा, MLA म्हणून आसा, तेंची जबाबदारी आशिल्ली की हो विशय लावन धरपाचो, कारण हो पक्षाचो विशय आशिल्लो. तेजे बद्दल ताणें काय वक्तव्य कित्याक करूना? नाही, आमचं नेहमीच म्हणणं आहे ना, आम्ही पक्षाचे जे ध्येयधोरणे आहेत त्याच्याशी बांधील आहेत. पण आमचे 3ही आमदार पक्षाच्या ध्येयधोरणाचे बांधील आहेत. आता कधीपर्यंत करायचं, किती लावून धरायचं, किती टेकून धरायचं, किती करायचं, हे सगळ्या गोष्टी थांबायला लागतात. कारण आपण संपूर्ण गोमंतकाला प्रतिनिधित्व करत आहोत. 3 जरी आमदार झाले, संपूर्ण गोवा, बहुजन समाज किंवा गोमंतकीयाचा विकास हे सुद्धा एक मोठं साध्य आहे. त्यामुळे हे सगळं करीत असताना मराठी आहेच, पण ती कुठच्या वेळेला योग्य वेळ येतात ते करावंच लागेल. नाही असं कोण म्हणतं, करणारच आम्ही. पण आता ती वेळ आली पाहिजे. आता एक सांगा, 27 वर्ष झाली हा भाषाचा एक ठराव पास झाला होता. त्याच्यानंतर कितीतरी निवडणुका झाल्या. प्रत्येक निवडणुकामध्ये मगो पक्ष प्रामुख्यानं आपल्या जाहीरनाम्यामध्ये ते आम्ही वचन दिलेलं असतं. आमच्या घटनेमध्येही ते आहे. प्रत्येक वेळेला आपण ते करतोच आहोत. पण आम्हाला संख्याबळ मिळत नाही. जोपर्यंत संख्याबळ मिळत नाही तोपर्यंत आपण मोठाही गदारोळ केला तर त्याला काय अर्थ नाही. पण त्याच्यापासून आम्ही आमचं जरा वाटचाल ती आहेच. पण योग्य आम्ही हेही बघतो की मराठीचा विकास कसा होईल, इथं या लोकांमध्ये ती कशी पुन्हा एकदा त्याचं वृद्धिंगत कशी होईल ही गोष्ट आपण बघतो. वचनपूर्तीची जी गजाल उलयली तुम्ही पळया, ते फाटले 5 वर्सान काँग्रेसीच्या काळार आशिल्ले तेन्ना एक शब्द काडूना मगो पक्षान खंयच विधानसभेच्या हेजेर सुद्दां दोनूय आमदारांनी, तेन्ना 2 आमदार, आनी आतां फाटल्या 1.5 वर्सान ह्या 3 आमदारांनी एकूयदां म्हणूना की मराठी राज्यभाषा जावची. नाही, पण हा एक प्रश्न आहे ना, तशा प्रकारची काहीतरी गणित आली पाहिजे ना. उगाच आपण कुठल्या तरी विषयावर बोलतोय, संस्कृतीविषयी बोलतोय, भाषेविषयी बोलतोय, त्यावेळेला तो प्रश्न येणार ना. उगाच आपण म्हणजे आपण सुरुवातच उगाच म्हणजे आपल्याकडे काय नाहीच आहे आणि आपण उगाच सुरुवात कशाला करायची. माझं एवढंच म्हणणं आहे की तो प्रश्न येतो, योग्य वेळ आली आणि तसा प्रश्न आलाच तर ते आपली ही 3ही माणसं, 3ही आमदार ठामपणे उभे राहतील मराठीच्या बाजूने. योग्य वेळ म्हणजे योग्य तेच सांगतो ना, तसं आलं पाहिजे ना विधानसभेमध्ये. मी सांगतो योग्य वेळ म्हणजे की योग्य वेळ म्हणजे पुरेसं संख्याबळ हवं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मराठी राज्यभाषा झाली पाहिजे आम्हाला सगळ्यांना वाटतं, कारण तो आमचा पिंड आहे, मराठीवर आमचा पिंड पोचलेला आहे. ही गोष्ट खरी आहे. पण माझं एवढंच म्हणणं आहे की मराठीसाठी जो काही एवढा म्हणजे लढा झाला
आणि त्या लढ्याच्या वेळी ज्या काही गोष्टी झाल्या त्या गोष्टीमध्ये आम्हाला एक कळून चुकलंय की आमचेच भाऊबंद जे नेहमी मराठीच्या गुढ्यावर नाचवतात तेच लोक शेवटच्या क्षणी शेपूट घालतात. घातलेच की नाही शेपूट. मग अशा माणसावर विश्वास ठेवून आपण काय तिथं डोकं आधायचं काय? नाही, रेफरन्स तुम्हाला कळत असेल. मला वाटतं माझा इंटरव्ह्यू लोक बघणार आहे, त्यांना कळणार आहे कोणी शेपूट घातलं, कोणी काय केलं, हे सगळ्यांना माहीत आहे. आणि त्याच्याविषयी मी पुन्हा, कारण ते कोणी म्हणलं ना मेलेलं मडं उरकून काढतोय, मला मडं वगैरे उरकून काढायचं नाही आहे. आम्ही मराठीसाठी आहोत आणि मराठीसाठी राहणार आहोत. बरं, योग्य वेळ म्हणता तुम्ही भैया, योग्य वेळ आयले की हो विषय लावून धरतले किंवा विषय पास करून घेतले. योग्य वेळ म्हणजे संख्याबळ असे म्हणता तुम्ही. सध्या तुम्ही सरकारान आसा, सो बाकीची जी संख्या आसा पळय सरकाराची ती तुमचीशी दिसना. मेजॉरिटी तर आसाच म्हणून तुमचे आमदार आणि मंत्री जाल्ले आसा. काय नेहमी काय असतं, आम्ही जरी 3 असलो आणि कित्येकांना कदाचित असेलही आहेतच ते मराठीवादी, पण तो योग्य म्हणजे सगळ्यांच्या संमतीने ते झालं पाहिजे ना. उगाच आपण 3 माणसं येऊन कोणालाही त्यांच्यापर्यंत ते आलं पाहिजे ना. मी तुम्हाला एवढं खात्रीवाद सांगतो, समजा असा प्रसंग आलाच आणि ते आमच्यामुळं ते खंडित होणार नाही आहे. असं जर समजा मराठी राज्यभाषा होण्याचा तो प्रस्ताव आला तर तो निदान आमच्या आमदारामुळे तो खंडित होणार नाही. आमचे आमदार ठामपणे ते उभं राहतील. हांगा खंडिताचा प्रश्न ना, हांगा तुम्ही सुरू करपाचा प्रश्न नाही. तेच म्हणतोय ना, आम्ही आता समजा सुरुवात केली, आम्ही 3 आमदार आहोत. 3 आमदार सुरुवात करून करणार का शेवटी? परत येरे माझ्या मागल्या. ज्यावेळेला आमचं संख्याबळ 8 होतं आणि 28ची विधानसभा होती, 30ची विधानसभा, त्याच्यामध्ये 8 आणखी आम्हाला मिळाले होते काँग्रेस पक्षाचे. त्यावेळेस 16 झाले होते. 16 होऊन सुद्धा झालं नाही ना. शेवटच्या क्षणी कित्येक लोकांनी, मोठमोठ्या लोकांनी शेपूट घातलं. आणि आता जर आपण 3 आहोत, प्रत्येक वेळेला आम्ही, आता लोकांचं असं एक मत आहे की MG पक्ष म्हणजे तो मराठीसाठी आहेच. मान्य आहे आम्हाला. आम्हाला अग्रपूजेचा मान समस्त गोमंतकीय लोकांनी दिलेला आहे, नाही असं म्हणत नाही. मराठीच्या बाबतीत आहेच. आणि लोकांची रास्त भूमिका आहे की महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाच्या लोकांनी किंवा आमदारांनी तो प्रश्न लावून धरला पाहिजे, हे मान्य आहे आम्हाला. तुम्ही सांगले केंद्रीय समितीन आमदारांक सांगले की बाबा हो मागणी करा म्हणून. आज तुम्ही केले, कारण आज इतलं बोवाळ झाल्यानंतर तुम्ही आज मिटिंग घेऊन म्हटले. पण तुम्ही केंद्रीय समितीन केन्ना सांगला की तू बाबा हो विषय विसरला, मान लावून घे म्हणून? नाही, मी तुम्हाला परत सांगतो, मागच्या वेळेला जेव्हा पेपरवरती, गोमंतकवरती किंवा बाकीच्या वर्तमानपत्रामध्ये वेगळ्या लोक बोलू लागले, तेव्हा आम्ही पत्रकार परिषद घेतली. आणि पत्रकार परिषदेमध्ये मगो पक्षाचे ध्येय धोरणं आणि मगो पक्षाला या भाषेसंबंधी काय म्हणायचं आहे याच्याविषयी आपण मुलाखत दिली. आणि पण हे सगळी ध्येय धोरणं तुम्ही याद करून दिली तुमच्या आमदारांक, तांका खबर नसेल? आहेतच नाही कसं तर त्यांना मला ठाऊक आहे. ऍक्शन इन काय दिसना. नाही, ऍक्शन म्हणजे नाही, तेच मला तर कळत नाही. त्यांनी ऍक्शन घ्यायची म्हणजे काय घ्यायचं? उगाच विधानसभेमध्ये कुठलं तरी एक बिल आणायचं, विधानसभेमध्ये बोलायचं झालं, त्यामुळे काम जमलं आपलं. पण बिल हाडपाची एक आणि एक जी फॉर्मॅलिटी म्हणून आसा ती सुद्धा आम्ही आपण म्हणताना त्या फॉर्मॅलिटीमध्ये आम्ही विश्वास ठेवत नाही. नुसतं ते आपलं समंग लोकप्रियतेसाठी कोणीतरी काही करावं आणि त्याच्या मनामध्ये नाही असं नाही. मनामध्ये जनामध्ये एक असं आम्ही मानत नाही, आमच्या मनामध्ये आहे. नाही, तसंच होतं ना. आपण काहीतरी केलं म्हणजे समंग लोकप्रियता मिळते, तसं आम्हाला करायचं नाही आहे. आम्हाला प्राणपणानं खरंच त्या मराठीसाठी काम करायचं आहे आणि मराठी राज्यभाषा झाली पाहिजे असं आमचा होरा आहे. पण त्या दृष्टीने आपण बोलतो आहोत. करता की तुम्ही ते काय करत नाही ते सांगा ना. मराठीसाठी शैक्षणिक पातळीवर म्हणा, सांस्कृतिक पातळीवर म्हणा, साहित्यिक पातळीवर म्हणा, राज्यभाषे करता. राज्यभाषे जे काय आहे ना ते तरी चांगलं मिळालं या बाबतीत आम्ही अग्रेसर आहोत की नाही. बरं, एक विषय असा की मराठी राज्यभाषा जावची असे वो मुद्दो कन्व्हिन्सिंग ना म्हणून एखादे मगो कितले बहुमत मेळना आणि मगो कमी आमदार मेळटा अशें दिसना. नाही, हे मी मानत नाही. आता एक काळ होता, त्या काळामध्ये धार्मिक द्वी असल्या कारणानं धार्मिक ह्याच्यामध्ये ते 2 चक्र झाली होती. पण आता लोकांनाही कळून चुकलंय, भाषा ही धर्माकडे काही असत नाही. भाषा ही वेगळा प्रांत येतो. आणि आम्ही मराठीसाठी कशाला म्हणतोय, या मराठीच्या पिंडावरच आपण पोचलो आहोत. आणि मराठीमुळंच आम्हाला भारतीयत्व कळलं. ही जी पिढी आता आहे त्या संपूर्ण पिढीला जर संबंध भारत देशाशी जर एकरूप कोणी केलं असेल तर या भाषेनं, असं आम्ही मानतो. त्यामुळे त्याचे पांग आपल्याला फेडले पाहिजे. मग आता जर इतले कन्व्हिन्सिंग स्टेटमेंट आसा की मराठी राज्यभाषा जावची आणि त्या प्लॅंकाचेर तुम्ही निवडणूक लढयली,
जाल्यार तुमचे इतले कमी कित्याक आमदार येता? हे मला वाटतं शून्यात सांगणे नलगे असं मला वाटतं. कारण काय माहिती आहे, निवडणुका जे लढतात ना त्या एकाच इश्यूवरती एकाच प्रश्नावरती निवडणुका होत नाही. हो, महत्वाचा प्रश्न नाही आहे, नाही असं म्हणत नाही ना, आहेच ना. म्हणून तर 1986 साली जेव्हा हे बिल पास झालं, कायदा संमत झाला, त्यावेळेला पुढच्या निवडणुकीला आम्हाला 19 आमदार आमचे निवडून आले आणि त्याच्यापैकी 6-7 आमदार नुसते 25 ते 125 मतांनी गेले. म्हणजे आमचे 27 आमदार निवडून येणारच होते. तरी पण मराठी राज्यभाषा जावं नाही, नंतर तुम्हाला कळलं ना काय झालं असेल ते. आमचे 18 आले प्लस 19 झाले, नंतर आमच्यापैकी 7 लोक गेले. ह्या सगळ्यामुळे म्हणजे संपूर्ण जो मराठी मानणारे जे लोक आहेत, हितचिंतक आहेत किंवा मराठी बालेकिल्ल्यातून जे निवडून येतात त्यांनी नंतर पलटी घेतली ना, ते दुसऱ्या पक्षामध्ये गेले. मग त्यांना हा मुद्दा गौण वाटला, त्यांना दुसरा मुद्दा म्हणजे सत्ता हा मुद्दा प्रखर झाला आणि हा मुद्दा गौण वाटला. त्यामुळे काही हळूहळू ती चळवळ कमी झाली असं आपण म्हणू शकतो. नाही असं नाही, तसं त्यामुळं कमी झाली नाही, सोपलीच नाही. नाही असं मी म्हणत नाही, कारण इतिहासाची पुनरावृत्ती परत होतेच. कारण फाटल्या 5 वर्षांत केन्नाच हो विषय काढला दिश्टी पडून ना मगो पक्षान विधानसभेत. नाही मग म्हणजे जेव्हा वेळ येते तेव्हा आमचे लोक बोलतातच की नाही. म्हणजे विषय म्हणजे आता कुठं काढायचा, कशा आता समजा काहीतरी वेगळं घडत असेल, मराठीच्यावर अन्याय होत असेल, आणखी काय होत असेल तर त्यावेळेला तो मुद्दा येणारच ना. बरं, आता एक मुद्दा असा की पयलीं तुम्ही काँग्रेसी वांगडा आशिल्ले, सध्या भाजपा वांगडा आसा. भाजपा वांगडा आसतकर हो मुद्दो लावन धरपा खातीर चड इझी पडटलें अशें तुमकां दिसना? तसं बघायला गेलो तर जे आमदार निवडून आलेले आहेत सगळे, तसं बघायला तर थोडंसं सोपं आहे. पण आजची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आम्हाला जरा पुन्हा एकदा त्याचा विचार करावा लागेल. विष्णू वाघ सारखो आमदार सरळ म्हणटा आपण मराठीच्या सपोर्टान आसा, तो भाजपान आसा. अशे भाजपाचे कितलेशे आमदार आसतले जे मराठीच्या सपोर्टान आसा. ती लॉबी करून तुम्ही कित्याक मानिना? कारण अशें आसा की तुमचे स्वताच्या आमदारांक कन्विन्स ना, तांकां सत्या जाय पडल्या आनी तांकां हो पक्षाचो विषय काय पडून नाही. असं नाही. हे मी निकालाशी मानत नाही. कारण तसं नाही, असंच नसतं. कारण आमचा पक्ष आहे, आम्ही आपली निवडणुकीपूर्वी युती केली होती, त्यामुळे सत्तेत हा वाटा सहभाग हे नैसर्गिक आहे. अनैसर्गिक असं काहीही नाही त्याच्यामध्ये. आणि 2 पक्षांची सत्ता असल्या कारणानं तो मोठा पक्ष असल्यानं त्यांचं म्हणणंही आम्हाला ऐकावंच लागेल. आमचा प्रश्न आहेच, नाही असं नाही. आपले म्हणणे तुमचे नाही थोपत नाहीत, पण त्यांचे ऐकावं लागेल नाही. कारण शेवटी काही झालं तरी संपूर्ण बहुमतानं हा प्रश्न सोडवला पाहिजे. त्यांचे ऐकावे म्हणजे तुम्ही विचारले त्यांना की बाबा या विषयाची तुमची भूमिका किती काय म्हणून? ते आता सरस येत आहे ना, त्याच्यामध्ये खास असं काही अजूनपर्यंत होणार आहे. अजूनपर्यंत विचारून तुम्ही म्हटलं की कोणे तरी हे सुरुवात करपाक आनी खंयच्यान तरी सुरुवात करपाक आनी योग्य वेळ जालो की हो विषय येतलो म्हणून. सध्या तुमच्या वतीन मराठी राज्यभाषा आंदोलन म्हणून जी समिती जाल्ली आसा तांणी हो विषय लावन धरलेलो आसा. तुम्ही तांकां समर्थन करता? हे बघा, एक प्रश्न असा आहे, कोणीही मराठीसाठी पुढे गेलं तर आम्ही त्याच्या मागं आहोत किंवा किंबहुना पुढेही आहोत असं म्हणता येईल. पण आता प्रश्न असा झालेला आहे की एका बाजूनं महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष मराठीसाठी त्याला अग्रपूजेचा मान, दुसऱ्या बाजूनं कोणीतरी येतो मराठी राज्यभाषा वगैरे आंदोलनाची वगैरे तयारी करतो, बोलतो आणि काही झालं तरी मगो पक्षावर सरसंधान धरतो. हे मला कळत नाही, हे कशामुळं? तुमच्याकडे अपेक्षा असा म्हणून? नाही, अपेक्षा आहे, पण सरसंधान करण्याची अपेक्षा करण्यासाठी काहीतरी मार्ग आहेत की नाही? त्याने पक्षाकडं तो बोलू शकतो, पक्षाच्या नेत्याबरोबर बोलू शकतो, असं असं करायचं आहे, आपण कोणीतरी एक मोठी समिती काढायची आणि नंतर मग ह्या पक्षानं असं केलं नाही, त्या पक्षानं तसं केलं नाही, त्याचा नेता असा आहे, त्याचा नेता असं होणार नाही ना. कुठलीही चळवळ व्हायला जे हितचिंतक आहे, ज्यांच्या मनामध्ये आहे त्यांना आपण जवळ केलं पाहिजे. कुठल्याही अर्थानं आपण जवळ केलंच पाहिजे ना, बाहेरच्या वेळेला आपण बोलू शकत नाही. आणि तसंच होत आहे. तुमचा इगो इश्यू झालो की? नाही, युगो अशी मराठीसाठी आमच्यामध्ये युगो इश्यू कोणी त्यांनी विषय काढलो, त्यांनी शिरसंधान धरू का आणि किती धरू, तुम्ही त्यांच्या विषयात कित्याक साथ दिना? साथ नाही, कसं आमचे कित्येक कार्यकर्ते आहेत ना. नाही कसं आता तुम्ही आता म्हटलंय की त्यांनी असे करू जाय नाशिल्ले, तसे इगो इश्यू झाला का म्हणून? नाही, इगो इश्यू नाही आहे, पण निदान त्याने